नमस्कार. आज आपण पेन्सिलने डिझाईन न काढता मेहंदी कोनने डिझाईन काढणार आहोत. डिझाईन काढण्यासाठी आपल्याला अगोदर अशा प्रकारे हाताचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण अशा प्रकारे कोनने मेहंदी काढायची आहे. हा घरी बनवलेला कोन आहे. मेहंदीचा कोन कसा बनवायचा हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पेन्सिलने न काढता मेहंदीच्या कोनने प्रॅक्टिस करायची आहे. जोपर्यंत आपली व्यवस्थित प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत बुकवर अशा प्रकारे प्रॅक्टिस करावी. अशा प्रकारे प्रॅक्टिस झाल्यानंतर आपण हातावर काढू शकतो.